नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आपला पुढचा पॉईंट सुरू करतो आहे स्थूल अर्थशास्त्राचे महत्त्व। मित्रांनो, आपण मागील लेक्चरमध्ये स्थूल अर्थशास्त्राची वैशिष्ट्ये बघितली आणि आज आपण स्थूल अर्थशास्त्राचे महत्त्व या पॉईंटला सुरुवात करणार आहोत। त्याआधी मित्रांनो, तुम्हाला स्थूल अर्थशास्त्र म्हणजे काय हे तुमच्या लक्षात आलेच असेल। संपूर्ण अर्थव्यवस्थेचा अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे स्थूल अर्थशास्त्र होय। तर आज आपण स्थूल अर्थशास्त्राचे महत्त्व बघूया। मित्रांनो, खूप सोपा पॉईंट क्वेश्चन आहे आणि IMP आहे, त्याला IMP करून ठेवा। मित्रांनो, आज आपण आपल्या मुख्य पॉईंटला स्थूल अर्थशास्त्राचे महत्त्व ह्या पॉईंटला सुरुवात करूया। त्यामध्ये मित्रांनो 1 नंबर आहे संपूर्ण अर्थव्यवस्थेच्या कार्यपद्धतीची माहिती। मित्रांनो, आपलं पहिलं महत्त्व आहे संपूर्ण अर्थव्यवस्थेच्या कार्यपद्धतीची माहिती। मित्रांनो, आपण महत्त्व कशा शिकत आहोत हे पण तुम्हाला समजलं पाहिजे। आपण महत्त्व शिकत आहोत स्थूल अर्थशास्त्राचे। मग मित्रांनो, आपण महत्त्व जर स्थूल अर्थशास्त्र शिकवत आहोत तर तिथे आपले पहिल्यांदा स्थूल अर्थशास्त्र म्हणजे काय ही संकल्पना आपली क्लिअर झाली पाहिजे। मग मित्रांनो, आपण स्थूल अर्थशास्त्र म्हणजे काय ते बघितलं होतं की संपूर्ण अर्थव्यवस्थेचा अभ्यास करणारे शास्त्र। मग त्याचं एक पहिलं महत्त्व काय, संपूर्ण अर्थव्यवस्थेच्या कार्यपद्धतीची माहिती। मग मित्रांनो, आपलं अर्थशास्त्र संपूर्ण अर्थव्यवस्थेचा अभ्यास करतं म्हणून तिथे संपूर्ण अर्थव्यवस्थेच्या कार्यपद्धतीची माहिती होते। म्हणजे मित्रांनो, हे अर्थशास्त्र एकूण रोजगार पातळीचा, त्याचबरोबर एकूण उत्पन्न संस्था, एकूण उत्पादन संस्था, एकूण राष्ट्रीय उत्पन्नाचा अभ्यास करत असल्यामुळे इथे संपूर्ण अर्थव्यवस्थेच्या कार्यपद्धतीची माहिती होते। मित्रांनो, संपूर्ण अर्थव्यवस्थेच्या कार्यपद्धतीची माहिती स्थूल अर्थशास्त्रामध्ये माहिती होत असल्यामुळे संपूर्ण अर्थव्यवस्थेच्या कार्यपद्धतीची माहिती हे स्थूल अर्थशास्त्राचं एक महत्त्व आहे। त्यानंतर मित्रांनो 2 नंबर आहे आर्थिक समस्याचे ज्ञान। मित्रांनो, आपण स्थूल अर्थशास्त्रात अर्थात बघितलं की स्थूल अर्थशास्त्र हे संपूर्ण अर्थव्यवस्थेचा अभ्यास करतं। मग मित्रांनो, स्थूल अर्थशास्त्र संपूर्ण अर्थव्यवस्थेचा त्याचबरोबर सर्वसाधारण घटकांचा अभ्यास करत असल्यामुळे तिथे आर्थिक समस्येचे ज्ञान होते। मग मित्रांनो, जर आपण एक उदाहरण घेऊ, ही आपली संपूर्ण अर्थव्यवस्था आहे, तर आपलं स्थूल अर्थशास्त्र हे या संपूर्ण अर्थव्यवस्थेचा अभ्यास करतं। मग संपूर्ण अर्थव्यवस्थेचा अभ्यास करत असल्यामुळे संपूर्ण अर्थव्यवस्थेची आजची आर्थिक स्थिती काय आहे याचं स्पष्टीकरण आपल्याला स्थूल अर्थशास्त्राद्वारे कळतं। कारण का कळतं, स्थूल अर्थशास्त्र संपूर्ण अर्थव्यवस्थेचा अभ्यास करतं। मित्रांनो, परत समजून घ्या आर्थिक समस्येचे ज्ञान। मित्रांनो, आर्थिक समस्येचे ज्ञान हे स्थूल अर्थशास्त्राचे एक महत्त्व आहे। मग मित्रांनो, आपण पहिले स्थूल अर्थशास्त्रामध्ये बघितलं की ते संपूर्ण अर्थव्यवस्थेचा अभ्यास करते, ही संपूर्ण अर्थव्यवस्था आहे। मग जर स्थूल अर्थशास्त्र संपूर्ण अर्थव्यवस्थेचा अभ्यास करत असेल तर तिथे संपूर्ण अर्थव्यवस्थेमध्ये आज आर्थिक स्थिती काय आहे, आजची आर्थिक स्थिती, त्याचं अभ्यास, त्याचं विश्लेषण आपल्याला स्थूल अर्थशास्त्राद्वारे कळतं। म्हणून आर्थिक समस्येचे ज्ञान हे स्थूल अर्थशास्त्राचं एक महत्त्व आहे। त्यानंतर मित्रांनो 3 नंबर आहे आर्थिक विकास। मित्रांनो, स्थूल अर्थशास्त्र हे संपूर्ण अर्थव्यवस्थेचा अभ्यास करते आणि आपण बघितलं की स्थूल अर्थशास्त्र एकूण रोजगार, एकूण उत्पन्न संस्थेशी निगडित असतं। मग मित्रांनो, स्थूल अर्थशास्त्र
संपूर्ण अर्थव्यवस्थेचा अभ्यास करत असताना स्थूल अर्थशास्त्र हे संपूर्ण घटकाचा अभ्यास करतं. म्हणजे त्यामध्ये स्थूल अर्थशास्त्र उत्पन्नाचा अभ्यास करतं, रोजगाराचा अभ्यास करतं. मग मित्रांनो त्याचबरोबर राष्ट्रीय उत्पन्नाचा अभ्यास करतं. मित्रांनो समजून घ्या, आपल्याला आर्थिक विकास हा स्थूल अर्थशास्त्राद्वारे साध्य होतो. पण कसं की आपलं स्थूल अर्थशास्त्र संपूर्ण अर्थव्यवस्थेचा अभ्यास करत असल्यामुळे ते उत्पन्नाचा अभ्यास करतं, रोजगाराचा अभ्यास करतं, राष्ट्रीय उत्पन्नाचा अभ्यास करतं. मग मित्रांनो उत्पन्न, रोजगार, राष्ट्रीय उत्पन्नाचा अभ्यास स्थूल अर्थशास्त्रामध्ये होत असल्यामुळे उत्पन्नाचं रोजगाराचं विश्लेषण सुद्धा स्थूल अर्थशास्त्रामध्ये होत असल्याने तिथे आर्थिक विकास होण्यास मदत होते. तर मित्रांनो आपलं उत्पन्नात जर वाढ झाली, आपल्या उत्पन्नात जर वाढ झाली तर आपल्या रोजगारात वाढ होईल. जर उत्पन्नात जर वाढ झाली तर रोजगारात वाढ झाली तर आपला आर्थिक विकास होईल. आणि म्हणून आर्थिक विकास हे स्थूल अर्थशास्त्राचं एक महत्त्व आहे. त्यानंतर मित्रांनो 4 नंबर आहे आर्थिक मंदी व तेजी. मित्रांनो आपलं 4 नंबरचं महत्त्व आहे आर्थिक मंदी व तेजी. मित्रांनो अर्थव्यवस्थेमध्ये आर्थिक चढउतार होतच असतो, त्याला आपण आर्थिक चढउतार पण म्हणू शकतो. मित्रांनो आपल्या बिझनेसची स्थिती आजची काय आहे आपण सांगू शकत नाही. मित्रांनो आपण उत्पन्न घेतो आहे, आपलं अर्थशास्त्र उत्पन्नाचा अभ्यास करतं, त्याचबरोबर रोजगाराचा अभ्यास करतं. पण मित्रांनो आत्ता आपल्यासमोर एक उदाहरण आहे की आपलं जे कोरोनासारखी महामारी आपल्या भागामध्ये आलेली आहे, आपल्या देशामध्ये आलेली, त्यामुळं आपलं जे उत्पन्न साधन ते ठप्प झालेलं आहे. पण मित्रांनो अर्थव्यवस्था जी होती, अर्थव्यवस्था ढासळलेली आहे. तर कोरोनामुळे सर्वत्र लॉकडाऊन झालेलं आहे आणि लॉकडाऊनमुळं सर्व बंद आहे. बंदमुळं मित्रांनो आपली जी अर्थव्यवस्था आहे ती अर्थव्यवस्था विस्कळीत झालेली आहे, म्हणजे अर्थव्यवस्था ढासळलेली आहे. मग मित्रांनो अर्थव्यवस्था जर ढासळली तर अर्थव्यवस्था जर पैसा येत नसेल तर अर्थव्यवस्था आपली मंदी. म्हणून अर्थव्यवस्थेमध्ये आर्थिक मंदी येते. आर्थिक मंदी येते म्हणजे मित्रांनो पैशाची अडचण येते, पैसा उपलब्ध करावा लागतो, कर्जाची उपलब्धता करावी लागते, कर्ज आपल्याला मिळत नाही. म्हणजे मित्रांनो अर्थव्यवस्थेमध्ये ज्यावेळेस पैसा कमी पडतो त्यावेळेस आर्थिक मंदी. आणि ज्यावेळेस आपला बिझनेस म्हणजे अर्थव्यवस्था जर चांगल्या पद्धतीने अर्थव्यवस्थेमध्ये आपली आर्थिक स्थिती जर मजबूत असेल तर आपल्या आर्थिक व्यवस्थेमध्ये तेजी निर्माण होते. मित्रांनो म्हणून स्थूल अर्थशास्त्र जर संपूर्ण अर्थव्यवस्थेचा अभ्यास करत असेल तर स्थूल अर्थशास्त्रामध्ये आजची अर्थशास्त्राची स्थिती काय आहे, आपली आजची अर्थशास्त्र ही अर्थव्यवस्था ही ढासळलेली आहे की मजबूत आहे, याचा विश्लेषण, याचं ॲनालिसिस हे स्थूल अर्थशास्त्रामध्ये केलं जातं. म्हणून आर्थिक मंदी व तेजी हे स्थूल अर्थशास्त्राचं एक महत्त्व आहे. 5 नंबर आहे आर्थिक धोरणे. मित्रांनो स्थूल अर्थशास्त्रामध्ये संपूर्ण अर्थव्यवस्थेचा अभ्यास करत असल्यामुळे तिथे आर्थिक धोरणे राबवावी लागतात. म्हणजे मित्रांनो की अर्थव्यवस्थेमध्ये जो पैसा आहे तो पैसा आपण बघितलं की स्थूल अर्थशास्त्र उत्पन्नाचा, रोजगाराचा अभ्यास करते. मग काहीतरी अशी आर्थिक धोरणे राबवावी लागतात की तो पैसा अर्थव्यवस्थेमध्ये गुंतवावा लागतो. तो कशा पद्धतीने अर्थव्यवस्थेमध्ये इन्व्हेस्ट होतो, उत्पन्नामध्ये इन्व्हेस्ट करू शकतो आपण. तो उत्पन्न, रोजगार, उत्पन्न संस्था, म्हणजे मित्रांनो उत्पन्न, रोजगार, उत्पादन संस्था जर आपण अशी आर्थिक धोरणे राबवली की हा अर्थव्यवस्थेमध्ये जो पैसा आहे, जर आपल्या अर्थव्यवस्था तेजीत असेल तर अर्थव्यवस्थेमध्ये भरपूर प्रमाणात, प्रचंड प्रमाणात पैसा असेल, तो पैसा जर आपण उत्पन्नात गुंतवला, जास्त पद्धतीने अर्थव्यवस्थेमध्ये उत्पन्न घेतलं गेलं तर त्याच्यातून जे बेकार लोक आहेत त्यांना रोजगार निर्माण होईल, त्यांचं रूपांतर रोजगारीत होईल. आणि त्याच्यातून मोठमोठ्या जर आपण उत्पादन संस्था उभारल्या त्याच्यातून सुद्धा, उत्पादन संस्थेतून सुद्धा रोजगाराची निर्मिती, रोजगार निर्मिती. तर मित्रांनो जर आपण अशी आर्थिक धोरणे राबवली,
तर आपण आपल्याकडे भांडवल उपलब्ध भांडवलाचा वापर उत्पन्न, रोजगार, उत्पादन संस्था तसेच आपल्या भागा शेअर्समध्ये केला आणि जर आपण उत्पादन संस्था तर मित्रांनो उभारलं त्यातून आपल्याला रोजगार निर्मिती होईल आणि जर रोजगार निर्मिती झाली तर जे बेकार लोक आहे त्या लोकांचं प्रमाण कमी होईल आणि त्यामुळे आपलं आर्थिक धोरणे पण साथ देईल आणि आर्थिक विकास होण्यास सुद्धा मदत होईल. त्यानंतर मित्रांनो आपलं 6 नंबरचं वैशिष्ट्य आहे रोजगार निर्मिती. मित्रांनो आपलं 6 नंबरचं महत्त्व आहे रोजगार निर्मिती. मित्रांनो आपण आताच बघितलं की स्थूल अर्थशास्त्रामध्ये संपूर्ण अर्थव्यवस्थेचा अभ्यास केला जातो. मग मित्रांनो आपली जर अर्थव्यवस्था तेजीमध्ये आहे तर आपल्याजवळ जे उपलब्ध साधन सामग्री आहे त्या उपलब्ध साधन सामग्रीचा वापर जर आपण केला त्याच्यातून रोजगार निर्मिती होईल आणि जर मित्रांनो रोजगार निर्मिती जर झाली त्यामुळे बेकारी लोकांचं प्रमाण कमी होईल. म्हणजे मित्रांनो बेकारी लोकांच्या प्रमाणात घट होईल. जे लोक आज बेरोजगारीत आहेत त्या लोकांना या स्थूल अर्थशास्त्रामुळे रोजगार मिळू लागला. म्हणजे जे लोक रोजगार मिळतील आणि जर त्यांना रोजगार मिळाला तर अर्थव्यवस्थेचा विकास होण्यास आणि अर्थव्यवस्था मजबूत होण्यास मदत होईल. म्हणून मित्रांनो रोजगार निर्मिती हे स्थूल अर्थशास्त्राचं एक महत्त्व आहे. 7 नंबर आहे मित्रांनो राष्ट्रीय उत्पन्न. मित्रांनो राष्ट्रीय उत्पन्न म्हणजे आपण बघितलं की राष्ट्रीय उत्पन्नाचा अभ्यास स्थूल अर्थशास्त्रामध्ये केला जातो. म्हणजे मित्रांनो स्थूल अर्थशास्त्रामध्ये का अभ्यास केला जातो कारण ते संपूर्ण अर्थव्यवस्थेशी निगडीत असते. संपूर्ण अर्थव्यवस्था मित्रांनो संपूर्ण अर्थव्यवस्थेशी राष्ट्रीय उत्पन्न निगडीत असते आणि राष्ट्रीय उत्पन्न मोजत असताना आपल्याला स्थूल अर्थशास्त्राचा अभ्यास करावा लागतो. म्हणजे मित्रांनो स्थूल अर्थशास्त्रामध्येच राष्ट्रीय उत्पन्नाचा अभ्यास केला जातो कारण की राष्ट्रीय उत्पन्न हे या राष्ट्रीय उत्पन्न मोजत असताना आपल्याला पूर्ण अर्थव्यवस्थेचा विचार करावा लागतो. म्हणजे ही जी संपूर्ण अर्थव्यवस्था आहे तर संपूर्ण अर्थव्यवस्थेचा आधार घ्यावा लागतो. राष्ट्रीय उत्पन्न मोजत असताना आपल्याला संपूर्ण अर्थव्यवस्थेचा विचार करावा लागतो. म्हणून राष्ट्रीय उत्पन्न हे स्थूल अर्थशास्त्राचे एक महत्त्व आहे. त्यानंतर मित्रांनो 8 नंबर आहे चलनविषयक. मित्रांनो आपलं 8 नंबरचं वैशिष्ट्य आहे चलनविषयक समस्या सोडवण्यासाठी. मित्रांनो चलनविषयक समस्या म्हणजे आपली ही जी संपूर्ण म्हणजे स्थूल अर्थशास्त्र आहे आपल्या अर्थशास्त्रामध्ये तेजी मंदी ही येतच राहते. मग मित्रांनो आपल्या अर्थव्यवस्थेत चलनवाढ झाली अर्थव्यवस्थेमध्ये महागाई वाढली थोडक्यात त्याबद्दल मंदी आली अर्थव्यवस्थेमध्ये. मग मित्रांनो आपल्या अर्थव्यवस्थेमध्ये चलनवाढ झाली महागाई वाढली तर ही चलनविषयक समस्या आहे. चलनविषयक समस्या म्हणजे चलनवाढ झाली म्हणजे महागाई वाढली आपल्या अर्थव्यवस्थेमध्ये वस्तूच्या किमतीत वाढ झाली आणि अर्थव्यवस्थेमध्ये मंदी आली. तर ह्या मंदीतून ह्या चलनवाढीतून सावरण्यासाठी आपल्याला स्थूल अर्थशास्त्र मदत करतं. म्हणजे मित्रांनो अर्थव्यवस्था जर चलनवाढीत असेल म्हणजे अर्थव्यवस्थेमध्ये चलनवाढ झाली असेल तर ती अर्थव्यवस्था जी विस्कळीत झालेली अर्थव्यवस्था आहे ती सुरळीत करण्यासाठी आपल्याला स्थूल अर्थशास्त्र उपयोगी पडतं. म्हणून चलनविषयक समस्या सोडवण्यासाठी हे स्थूल अर्थशास्त्राचं एक महत्त्व आहे. अशा पद्धतीने मित्रांनो आपले स्थूल अर्थशास्त्राचे महत्त्व हा पॉईंट संपलेला आहे. तरीही मित्रांनो तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि पुढचे लेक्चर बघण्यास विसरू नका. थँक्यू.